तुम्हाला येतो ना आवाज की नाही येत की फक्त मला येतो? मागच्या येतो. क्रिप्टोलाच तू हेच विचारलं होतं. हा का? पहिल्या एपिसोडलाच तू हे विचारलं होतं. आय गेस नो अदर एपिसोड. आय गेस नथिंग हॅज चेंज्ड. हम्म. पण जर मला माझ्या चेहऱ्याचं फिल्टरचं एक्सप्लेनेशन द्यायचं असेल तर इट इज व्हेरी अलाइन्ड विथ क्रिप्टो. अनॉनिमस आहे ना कारण की सगळं. तू हे बॉलिवूडचं बॅकग्राऊंड लाव नेक्स्ट टाइम. सलमान खान, शाहरुख खान कोणी विश्वास ठेवणार नाही तुझ्यावरती इथून पुढे. येस. टेक इट विथ अ ग्रेन ऑफ सॉल्ट. नाही तर अख्खी कारखानाच येतो. आणि तो मीम माहिती का? 3 माणसं उभे आहेत शेरवानीमध्ये, शाही पनीर, मटर पनीर, पनीर सगळे सेमच दिसतात. होय. तो वाला काय नाही. चला, वेलकम बॅक द काय म्हणतात 2 क्रिप्टो महागुरुस अगेन. भिकारी इन क्रिप्टो. जबरदस्त लॉसेस झाले त्या वीक मध्ये. महागुरु झाले आता ते. अल्ट्रा. We know exactly when to make losses. येस. म्हणजे इन्व्हेस्ट केलं आणि संपलं. आता लॉस. हा. त्या दिवशी नोज डाऊन. तर कुठलाही क्रिप्टो किंवा कुठलाही स्टॉक नाही ज्याला हात लावल्यावर तो कधी ग्रीन मध्ये गेलाय. ते तर ऍक्च्युअली लेजिट कधी झालंच नाही. म्हणजे आज मी समजा एक स्पेसिफिक वेबसाईट येणार आहे आपल्या नावाची. आम्ही इन्व्हेस्ट केलं तर इथं इन्व्हेस्ट करू नका. हे आता टाकलं ना, हे पुट्स ऑप्शन बाय करतात. रेड फ्लॅग आहे लुक फॉर. आपण लास्ट पार्ट 1 जेव्हा टाकला होता ऑक्टोबर मध्ये, दॅट टाइम क्रिप्टो बिटकॉइन वॉज 42 असं काहीतरी, आय थिंक 42,000. आता इट इज बॅक टू द सेम लेवल. इट इज स्टील 42-43. पण तो 62 ला जाऊन खाली आला परत. एका वर्षात 23. लॉट हॅज चेंज. तुमचे मत बदललीत का मग क्रिप्टो बद्दल की अजूनही तसंच? काय काही ओपिनियन्स चेंज झालेत. मोर वेल राउंडेड अप्रोच, नॉट युनिफॉर्म. 42.3 आता. काय तुझं काय मत बदललं असं एकदम असं नाही. ते आधी वेन इट वॉज टाउटेड, नॉट बिटकॉइन पण क्रिप्टो ऍज अ कन्सेप्ट जेव्हा वाईड स्प्रेड याच्यात मेन स्ट्रीम मध्ये होती इन द मिडल ऑफ द पॅन्डेमिक, जेव्हा 2 वर्ष मोस्टली डिजिटलच न्यूज होत्या आणि सगळे घरात बसून वेगवेगळे टॉपिक्स निघत होते, तेव्हा असं द ओरिजिनल आयडिया दॅट वॉज फ्लोटेड वॉज की दिस विल गिव्ह मोर लिबर्टी टू द कॉमन पीपल. It is their advantage against inflation if you are based in a crypto world. Obviously, current power structure is too powerful to be dismantled. आणि ते कधी असं म्हणजे कोलॅप्स होणारच नव्हतं. ऑल्दो टीव्ही मध्ये आपण टीव्ही शोज मध्ये एक्झाम्पल्स बघितले व्हॉट हॅपन्स वेन दॅट कोलॅप्स टेक्स प्लेस. पण आता सिनर्जेटिकली दोन्ही गोष्टी बॅलन्स मध्ये काइंड ऑफ दे ट्राइंग टू एक्झिस्ट इन द सेम स्पेस, जिथे लोक प्रॉपर फियाट मध्ये पण तेवढेच इन्व्हॉल्ड आहेत अजून आणि क्रिप्टो मध्ये पण. इवन दो खूप वाईड स्प्रेड ग्रोथ झाली आहे, दे आर स्टील नॉट लेटिंग गो ऑफ द ओल्ड सिस्टम, इवन दो सगळं मार्केट रेट मध्ये. तर डिफरंट फॅक्टर्स अफेक्टिंग इट राईट नाउ. देयर इज अ वॉर. हा नाही या पण स्टील हॅपनिंग. चायनामध्ये तर परत बंद, फुल अगेन लॉकडाऊन. पण ते सुरुवातीला जेव्हा वाचताना वाटलं होतं हा म्हणजे आयडियली किंवा ऑप्टिमिस्टिकली स्पीकिंग, येस दिस लुक्स लाईक अ व्हेरी गुड अल्टरनेटिव्ह फॉर सम इयर्स डाऊन द लाईन. असं इमिजिएट नॉट इवन इन 10 years, मे बी 50 years. की अरे थँक्यू तेव्हा मला वाटलं की हा एकदम आयडियल अँड मे बी कंटिन्युइंग एफर्ट सगळे याच्यातच चाललेत की हाऊ टू मेक इट मोर अँड मोर ऍक्सेसिबल, आणि त्याचे जे एन्व्हायरमेंटल इश्यूज होत आहेत वगैरे हाऊ टू रिड्यूस देम, त्या दिशेने जाईल. पण लुक्स लाईक नॉट ऑल एफर्ट्स आर गोइंग देअर. सो त्या हिशोबाने गोष्टी चेंज झाल्या. एनी एफर्ट्स आर गोइंग देअर. नाही, सम एफर्ट्स आर डेफिनेटली हॅपनिंग. एक माइन करतात आणि 4 झाडं लावतात, तसं झालंय ते. नाही, सो बरेच इनहॅबिटेबल प्लेसेस मध्ये त्यांनी आता सेटअप केलंय, जिथे असे इनहॅबिटेबल प्लेसेस जिथे रिन्युएबल एनर्जीचं
हार्नेसिंग पण पोटेन्शियल जास्त आहे, पण तिथे ह्युमन्सला तसंही राहता नाही येणार. आय थिंक अॅरिझोना मध्ये केलं एक. या सो तिथे त्याच्यात तसंही ह्युमन हॅबिटेशन तू असं पॉसिबल म्हणतो नाही. की अॅरिझोना मध्ये इनहॅबिटेबल काही म्हणजे मला parts तिथं मध्ये. राहणाऱ्या काय ऑलरेडी parts लोकांचं दया येते फार, बट ठीक आहे. आम्ही तू पण So- टेक्सास मध्ये आहे. पण तो काइंड ऑफ शॉर्टकट झाला की ठीक आहे, आता कॉमन पीपल कॅनॉट लिव्ह देअर आणि तिथे यू कॅन हार्नेस सोलर एनर्जी, सो इट्स कॉमन गुड टेम्पररी ऑप्शन. गुड टेम्पररी ऑप्शन की ठीक आहे, तिथे तसंही लोक राहत नाहीत तर मेक युज ऑफ द स्पेस. पण तसे स्पॉट्स असे खूप नाही आहेत मॅपवर की यू कॅन कन्सिस्टंटली गेट गुड अमाउंट्स ऑफ रिन्युएबल्स. साठे तुझं काय, हॅज एनिथिंग चेंज? माझं मत तर चेंज नाही झालं एवढं, म्हणजे लाईक बट व्हॉट आय सीन इज की जे आपलं क्रिप्टोचा जो जनरिक ग्राफ आहे, आता क्रिप्टोमध्ये इथेरियम, बिटकॉइन, फर्स्ट ऑफ ऑल जर का तू आज ओपन अप केले आणि साइड बाय साइड दोघांचं प्राइस पॉइंट ठेवला तर दॅट ग्राफ लुक्स आयडेंटिकल, एकदम सेम. म्हणजे ड्रॉप्स पण सेम आहेत, डिप्स पण सेम आहेत, लाईक एव्हरीथिंग इज सेम इन द ग्राफ. जनरिक पर्स्पेक्टिव्हने जर का तू ब्रॉडर सेन्स मध्ये बघशील तर. आणि तो ग्राफ ऑन अन ऍव्हरेज आत्ताच्या असलेल्या मार्केट सिच्युएशनला मॅच होतो 1-on-1 US मध्ये. तू जनरिक बघशील जर का बिटकॉइनचा ग्राफ, तर डॉव, त्यानंतर नॅसडॅक, स्पाय, ह्यांचे ग्राफ्स पण ऑन सिमिलर ट्रेंड आहेत. तर असं झालंय की इज दिस वर्किंग ॲज अ सबसिडरी मॉनिटरी सिस्टम, का हे एक मार्केट सारखंच इव्हेंच्युअली index. इन्व्हेस्टमेंट टाईप झालंय की हा ती लोक तिथं पैसे टाकतात, एक टाइम झालं की पैसे काढतात, अँड द सेम सेट ऑफ इन्व्हेस्टर्स इन करंट स्टॉक मार्केट सिस्टम आणि क्रिप्टो इन्व्हेस्टमेंट सिस्टम, ते दोघं सेमच आहेत का? आणि आता दुसरी गोष्ट अशी आहे की एकतर आपण खूप चिल्लर इन्व्हेस्टर आहे या गोष्टींमध्ये आत्ता तरी. तर जे लोक ऍक्च्युअल स्टॉक मार्केटमध्ये हे करतात, इन्फ्लुएन्स करतात बाईंग आणि सेलिंग डिसिजन, तीच लोक क्रिप्टो वर्ल्ड मध्ये पण इन्फ्लुएन्स करतात. तर एक इंडिपेंडेंट मॉनिटायझेशन सिस्टम अशा लोकांनी अफेक्ट होती की जी स्टॉक मार्केटमध्ये पण बिग प्लेयर्स आहेत. सो आणि मला एक गोष्ट लक्षात आली की क्रिप्टो इज अ गुड वे टू पुल मनी फ्रॉम पुअर्स. आता हे थोडस जर का मी सांगायला गेलं थोडंसं डिफिकल्ट आहे की एक ट्रेंड सेट करायचा, एक पूल सेट करायचा की एक स्पेसिफिक क्रिप्टो खूप वरती जातोय, ज्याला आपण क्रिप्टोज मध्ये वेल्स म्हणतो, बिग इन्व्हेस्टर्स म्हणतो. देन एव्हरीवन स्टार्ट पोरिंग इन मनी. तू $10 टाकशील, कोणतरी 100च टाकेल, बट तुला माहित नाही की कधी पडणार आहे. राईट. पण जो बिग इन्व्हेस्टर आहे, ही इज वेटिंग अँड वॉचिंग की तुम्ही की किती इन्व्हेस्टर्स पुल अप करतात. त्यानंतर तो पटकन काढून टाकणार, कारण की डिमांड वाढतीये तर ऑब्व्हियसली प्राइस वाढणार, अँड ही कंट्रोल्स अ बिग सेट ऑफ डिमांड. सो त्यांनी पैसे काढल्यानंतर तू तर क्ल्यूलेस आहे, तू तर झोपलाय रात्री 12 वाजता, सकाळी उठल्या सगळे पडलेले एव्हरीथिंग इज गॉन. मी तेच विचारणार होतो की सध्या हाईप कशी क्रिएट होते क्रिप्टोची. बेसिकली कोणतरी इन्फ्लुएन्सर आहे, युट्यूबर, इंस्टाग्राम, इकडे कुठे रॅन्डम. ऍक्च्युअल बिझनेसमॅन असं कोणी नाही अदर दॅन इलॉन मस्क. तो एक वेगळा माणूस आहे. बेसिकली हाईप क्रिएट करतात त्यांना, हे घ्या ते घ्या ते घ्या ते घ्या ते घ्या, त्यांचे फॉलोअर्स घेतात पण, आणि मग रॅन्डमली ते खाली. सो बेसिकली इट इज लाईक की ते नाही का, ते IPO करण्याच्या आधी काही काही कंपनी शेल कंपनीज टाकतात त्याच्यावर, स्पॅक म्हणतात त्याला. हे सेम आहे. बेस्ट प्रोडक्ट काहीच नाही त्या प्रोजेक्टच्या मागे. काय यूज बाईंग पॉवर जास्त आहे, त्यांना Gamble प्रोपोर्शनेट रिटर्न जास्त मिळणार. सो सिन्स दे कॅन इन्फ्लुएन्स द ट्रेंड इटसेल्फ, त्यांना बेसिकली काहीच फरक पडत नाही, अँड दे हॅव द मीन्स टू क्रिएट द हाईप. आणि असं पण नसतं की ती हाईप नकली आहे. इट इज स्टार्टेड ऑन ॲज अ व्हॅलिड रिझन, पण मग वन्स इनफ पीपल गेट इन, तो माणूस विचार करेल की ठीक आहे, आता इनफ पीपल आर ऑन ट्रॅक, त्या कन्सेप्टची व्हॅलिडिटी आहे, असं नाही की ते काहीतरी फेकतायत. व्हॅलिडिटी आहे, पण जे पण प्रॉमिस केलं होतं माझं जे काम ते होतं ते होतच करून नाही. झालंय, मला माझे पैसे मिळाले,
त्यांना इफ दे आर स्टील हॅपी विथ द कन्सेप्ट त्यांना त्यांचे पैसे ठेव द्या. माझं इंडियन टेम्पररी लोकांना रिलेशन पैसेच संपलं. इंडियन लोकांना पैसेच पाहिजे काय पण करून. दे डोंट केअर क्रिप्टो आहे का काय. Yeah. आणि मग त्याच्यामुळे क्रिप्टोचं नुकसानच होणार आहे इन जनरल. आणि त्याचं आपण हे पण करू शकतो, काउंटर पण असू शकतं की मोर अँड मोर सिस्टम्स ऍक्सेप्ट क्रिप्टो ट्रान्झॅक्शन. जसं आता एक कुठली तरी कंट्री होती आय गेस लॅटिन अमेरिकामध्ये, साऊथ अमेरिकामध्ये, इक्वेडॉर होता आय थिंक. आय थिंक इक्वेडॉर, ज्यांनी बिटकॉइन कम्प्लिटली लिगल केलं. आता जिथं ट्रान्झॅक्शन लिगल होईल तिथं ऑब्व्हियसली डिमांड आणि सप्लाय तर नाहीच आहे बिटकॉइन मध्ये, बट डिमांड विल ऑलवेज ट्रिगर ऑन की लोक किती मार्केटमधनं ट्रान्झॅक्शन करतायत, राईट. म्हणजे आज थंडी आहे तर सगळे घरी बसलेत, उद्या उन्हाळ्यात तर सगळे बाहेर शॉपिंगला गेलेत, मग जास्त ट्रान्झॅक्शन, काइंड ऑफ सिमिलर प्रिन्सिपल. तर त्याचा इन्फ्लुएन्स समजू शकतो. आणि शेअर मार्केट युजली तशा ऍझम्पशन्स वरतीच लोक इन्व्हेस्ट आणि पैसे टाकतात, काढतात. बिटकॉइन मध्ये तसं होत नाही. आता बिटकॉइन कसं आहे, 24 तास मार्केट ओपन आहे त्याचं, आणि पीपल ट्राय अँड इन्फ्लुएन्स इट. दॅट वोंट बी इफेक्टिव्ह जर का सगळ्यांनी नाही का ऍक्सेप्टेबल मोड ऑफ हे मनी आहे सगळ्या कंट्रीज करतात तो, नॉट सगळ्या कंट्रीज, किंवा काही स्पेसिफिक ट्रान्झॅक्शन करतात. से सुपर मार्केट तू गेला तिथं. तर जसं इथं क्रिप्टो, जसं आता समजा उद्या परत कोविडचं लॉकडाऊन झालं, सो यू नो की आता सगळे सुपर मार्केट जसं कॉस्को, वॉलमार्ट आपल्याकडं ऍक्सेप्ट करतात. सो यू नो की आता डिमांड वरती जाणार आहे 100%. कारण की 2 वर्षाचे बाट टिश्यू घेऊन जाणारे काही वेडी लोक अजूनही आहेतच. ते लोक तर ट्रान्झॅक्शन वरती नेणार. सो यू नो की डिमांड इज गोइंग हाय. मग तसं जे इन्साइटफुल इन्व्हेस्टर्स असतात त्यांच्याकरता ऑपॉर्च्युनिटी निर्माण होते, विच इज काइंड ऑफ लॅकिंग राईट नाव. असं मला एक वर्षाच्या स्पॅन मध्ये थोडं आता लक्षात यायला लागलंय की इट्स की कोण काय करतंय, कोण काय नाही करत आहे क्रिप्टो मध्ये, ह्याच्यावर खूप लक्ष ठेवावं लागतं. आणि स्पेसिफिकली कंट्रीज आर प्लेइंग अ बिग रोल ना क्रिप्टो मध्ये पण. मध्ये माझं एक हे म्हणजे मला थोडं रिसर्च करायचा होता त्याच्यावर, पण माझं इन जनरल कोविडच्या मध्ये जे झालं, लाईक इन टर्म्स ऑफ लॉकडाऊन, किंवा इव्हन तू आपली केस घेतली डिमॉनिटायझेशनच्या वेळेस, आपण ज्या लाईन्स पाहिल्या पीपल वर डिपॉझिटिंग मनी और विथड्रॉइंग मनी, तेव्हा ऑफकोर्स त्या एटीएम वर त्या बँकमध्ये एक लिमिटेड अमाऊंट ऑफ कॅश रिझर्व्ह असतात, राईट. आणि इन प्रपोर्शन टू द पॉप्युलेशन ऑब्व्हियसली देर वॉज अ डेली लिमिट जे सेट केलं होतं की तुम्ही दिवसाला एवढंच, कारण कपॅसिटी तेवढीच आहे बँकची. तर वन्स इट रन्स आउट, तुम्ही कितीही गर्दी करा, नाहीच आहेत नोटा तर नाही देऊ शकत. पण इन द केस ऑफ क्रिप्टो, आता उद्या लॉकडाऊन झालं अँड पीपल हॅव सम अर्जंट नीड ऑफ मनी अँड बँक्स वगैरे सगळं बंद आहे, दे कॅन स्टील यूज ट्रान्झॅक्शन्स. आता ठीक आहे, क्रेडिट कार्ड आणि तू ऑनलाईन पेमेंट वगैरे करू शकतो डायरेक्टली, पण इवन सो दॅट हॅज सो क्रिप्टोकरन्सी इज अ सिमिलर मोड ऑफ पेमेंट ना. म्हणजे आपण जे कसं म्हणतात, आता जेव्हा वेन बँक्स नीड टू प्रिंट मोर मनी, ते काय फिजिकली प्रिंट नाही करत ना, दे जस्ट ऍड झिरोज ऍट द एंड ऑफ देअर डिजिटल काउंटर. दे डोंट हॅव टू फिजिकली प्रिंट नोट्स, न्यू नोट्स, कारण त्यांचा डिजिटल रेकॉर्ड मध्ये दे जस्ट अल्टर द नंबर ऍट द एंड. Zeros add करून. I think there must be something physical against the amount. नाही तर मग काय. नाही, तो ह्याचा मी तो वॉक्सचा व्हिडिओ पाहिला होता, त्याच्यात तेव्हा देर इज नो, इट इज नॉट अ लिटरल की ठीक आहे प्रिंटिंग मशीन चालू आहेत वेर दे आर हे करतात, कारण यू डोंट नीड टू डू दॅट. यू डोंट हॅव टू कॅरी अ बिग अमाऊंट ऑफ कॅश, कारण युअर होल सिस्टमच्या टोटल कपॅसिटीच्या एंडला तू फक्त एक झिरो ऍड केला, अँड एनिवे यू आर डुईंग डिजिटल ट्रान्झॅक्शन्स नो, क्रेडिट कार्डनी किंवा असं, किंवा समबडी इज डिपॉझिटिंग चेक ऑनलाईन. सिन्स बँकची कपॅसिटीज एका फॅक्टर ऑफ 0 किंवा फॅक्टर ऑफ 10 वाढले, दे डोंट कन्सर्न देमसेल्स विथ मला फिजिकली कॅश विथड्रॉ करायचे, अँड द नंबर ऑफ पीपल हू स्टील डील विथ कॅश, तेवढी कॅश अजूनही असते बँकमध्ये. सो दे डोंट नीड टू प्रिंट मनी. पण बिकॉज द बँक हॅज डन दॅट, इन्फ्लेशन ऑब्व्हियसली इन्क्रीजेस, ती व्हॅल्यू लूज होते जेवढे एक्झिस्टिंग मनी आहे बँकमध्ये त्याचं. अगेन्स्ट दॅट क्रिप्टो सीज की ठीक आहे, नाही वी आर अगेन्स्ट, म्हणजे इट विल हेल्प द कस्टमर इन द लॉंग रन, कारण वी कॅनॉट लिक्विडेट दॅट, और
अजून डायल्यूट नाही होऊ शकत. That is kind of the saving grace argument for crypto की despite all the environmental effects वगैरे this is still कोणाच्या तरी गव्हर्नमेंटच्या एका ऑर्डरमुळे किंवा सम काइंड ऑफ पॉलिसीमुळे ओव्हरनाईट तुमचे युअर सेव्हिंग्स वोंट बी अफेक्टेड बाय फॅक्टर ऑफ 10 की अरे नाही आता यू जस्ट कांट कॅच अप टू व्हॉट इज गोइंग which sort of brings this to one disadvantage that crypto तू बँक म्हणला ना की समजा आता समजा तुझं क्रेडिट कार्ड वापरलं आणि तू काहीतरी घेतलं किंवा तू नाही घेतलं पण ते तुझ्या स्टेटमेंटवर आलंय की दिस ट्रान्झॅक्शन हॅज हॅपन्ड. तू काय करणार, बँकला म्हणेल काय फालतूगिरी, रिझॉल्व दिस. दे विल रिझॉल्व विदिन डेज बिकॉज द सोल रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ दॅट इज विथ द बँक. Compared to आता crypto मध्ये it is the whole point of that is decentralized. No one is authority over anything. If the same dispute happens, now you have to wait. There is no system in place. तसं even if there is, सध्या it takes a lot more time to resolve any dispute. की समजा if there is a fraud transaction happening, people just have to have everyone in वेट कारण ते प्रूफ ऑफ वर्क ची सिस्टम असेल विच बिटकॉइन इज तर मग इट टेक्स इवन मोर टाइम टू कम्प्युट की आता कुठला ट्रान्झॅक्शन व्हॅलिड आहे. ट्रान्झॅक्शन टाइमचं कंपॅरिझन बघितलं मी. क्रिप्टो ट्रान्झॅक्शन बिटकॉइनचं दे सेट की इट इज आवर्स 6 hours विच वॉज इयर अगो. मे बी आता कमी झालं असेल, 6 चं 5 वगैरे झालं असेल. कम्पेअर्ड टू विसाचं ट्रान्झॅक्शन इट इज 57 seconds. सो देर इज तसं म्हणलं तर इन्सेंटिव्हच नाही लोकांना, जनरल पब्लिकला टू इवन स्टार्ट कन्सिडरिंग शिफ्टिंग टू बिट क्रिप्टो. आणि दॅट ऍड्स अ गुड पॉइंट, कारण की तू जे बोलला आता की ट्रान्झॅक्शन टाइम जास्त लागतोय, हा करंट फेसिंग प्रॉब्लेम आहे जो क्रिप्टो वर्ल्ड मध्ये, की जे तुला नवीन नवीन क्रिप्टो कॉइन्स ओपन होताना दिसतात ना की हा कॉइन हे करतो, तो कॉइन स्पेसिफिकली ते करतो. दॅट इज अ रिझल्ट ऑफ दिस, कारण की ती टेक्नॉलॉजी अजूनही असं आहे की कम्प्लिटली मास्टर नाही झाली. तर इफ समथिंग न्यू कम्स अप तर तो त्याची न्यू क्रिप्टो करन्सी आणतो बिकॉज इट्स अ टेक्नॉलॉजी. सो दे रिलेट टेक्नॉलॉजी विथ दर ओन मनी. जसं एक पॉलिगॉन एक्झाम्पल आहे किंवा शिबा इनू पण काइंड ऑफ तेच एक्झाम्पल आहे. Dogecoin is also an example of it. So if something better than them comes up, then people will have to shift over that technology, and that technology will gain sudden rise in demand. आणि प्रॉब्लेम असा आहे की जे एक्झिस्टिंग ट्रान्झॅक्शन सिस्टम्स आहेत, they will have to adapt to the new transaction system which these cryptocurrencies bring. आणि ते अडॅप्शन मध्ये एव्हरीवन हॅज टू अडॅप्ट नाउ. जर एकाने पण नाही केलं खतम, ती चेन तुटली. करन्सी मध्ये कसं आहे की करन्सीचा एकच इश्यू आहे आता की मी एक कंट्री किती प्रिंट करणं डिसाइड करते, ऍज इन लाईक किती कंट्रीची कॅश फ्लो असली पाहिजे असं प्रत्येक कंट्री डिसाइड करते. अँड दर इज अ सिस्टीम वेअर जसं USD टू INR आपण कन्व्हर्जन असतं, ती कन्व्हर्जन सिस्टीम ऑलरेडी इज इन प्लेस. आणि ही चेंज नाही झाली, म्हणजे तू गेल्या 50 वर्षामध्ये ह्याच्यात काहीच फरक नाही आलाय. Hardly denominations have changed inside the currency, but the system itself is still same. क्रिप्टो मध्ये तसं होत नाही. आज आपण उठतो, दुसरी टेक्नॉलॉजी, someone is improving the code day by day, and no one is to the point की लाईक म्हणजे पूर्ण मास्टर केली आहे टेक्नॉलॉजी. आणि तोच एक प्रॉब्लेम आहे, जसं तू म्हणला की डिमांड कसं हे होतंय आणि मग लोक असं काय एकत्र पूर्ण त्या सिस्टीमवर आता येत नाही. सो दॅट इज समथिंग न्यू दॅट मला कळलंय की असं का होत नाही. लाईक म्हणजे एव्हरीवन वाय इज नॉट अडॉप्टिंग टू दॅट स्पेसिफिक टेक्नॉलॉजी. आणि इट इज फेअरली कॉम्प्लेक्स फॉर इवन समवन लाईक अस की काहीतरी टेक मध्ये इंटरेस्ट आहे, जे नॉर्मल पब्लिक आहे ते काय करणार. फॉर एक्झाम्पल म्हणजे आता आपण जे बोललो ट्रान्झॅक्शन पर सेकंड, तुझं बोललं लाईक बिटकॉइन इज प्रिटी हाय कारण त्यांचं मॉडेल इज प्रूफ ऑफ वर्क, की यू हॅव टू डू अ लॉट ऑफ कॉम्प्युटेशन्स टू प्रूव्ह की दिस इज द करेक्ट चेन ऑफ द लेजर. आता ऑब्विसली पीपल रिअलाइज दॅट बिटकॉइन ब्रोक द ग्राउंड फॉर द क्रिप्टो वर्ल्ड, पण ऑब्विसली पीपल रिअलाइज द ड्रॉबॅक्स की हे फिजिबल नाही होणार ओव्हर द एंड. कारण तो आज आपण जो व्हिडिओ पाहिला, जर का यू इन्व्हेस्ट इन प्रोसेसिंग पॉवर, बेसिकली तुम्ही मोठमोठे कम्प्युटर्स जस्ट बाय केले दॅट आर जस्ट रनिंग जस्ट बिकॉज तुमच्याकडे पैसे आहेत, नॅचरली यू आर गोइंग टू बीट एव्हरी अदर प्लेअर इन द गेम. कारण
you are able to spend more time computing or creating the blockchain. Not just that, Or Adi. adding When to you're the blockchain. competing, when you win, winner gets the coin. But Winner, yeah. that power is already gone, wasted. Yeah, that competing power for no all reason. that grid power is just gone. Like that's which you pay in your local currency still. Yes. You went double damage. Yeah, so that's a double dippers rather. So emerging technology जेव्हा इथेरियम आलं, why it was considered a काय म्हणतात new child on the block. कारण it was using proof of stake concept instead of proof of work. It wanted to, it is still not. So Ethereum 2.0 जेव्हा येत आहे, they are doing the proof of stake concept and it is the platform. पण प्रूफ ऑफ स्टेक पण कसं आहे की बेसिकली इट इज टू शो की तुझ्याकडे ऍक्च्युअली प्रूफ आहे तेवढं इथेरियमचा, विच बेसिकली ज्याच्याकडे सगळ्यात जास्ती आहे ही इज मोर क्रेडिबल. Basically, who has more money now will have more credibility in the future. Also, so पण proof of stake चा एक advantage over the environmental load is की तुला starting ला when you are trying to add to the blockchain, you are given some stake in the platform itself, which because you have that stake, now you are incentivized to stay true to it. कारण if you try to do some fraud transaction आणि यू आर ट्राइंग टू डू सम नकली माल ओव्हर देअर, तर मग तुमचा जो इनरंट स्टेक आहे तो तुमच्याकडनं घेतला जातो अँड इथेरियम मेंटेन्स दॅट. सो यू लूज वॉट एव्हर स्टेक यू हॅड if the decentralized system doesn't agree on your version. So that deters people from doing bad stuff कारण they already have a lot to lose. So तू जर का गेम मध्ये उतरतोय, you are going to lose a lot जर का तू रुल्स बरोबर नाही खेळला, if you don't play by the rules. So if you are getting into Ethereum, you have to play by the rules. नाही तुला तो blockchain maintain करायचा असेल. But the whole, I think the main whole argument जे क्रिप्टो फॅनेटिक वापरते, डिसेंट्रलाइज्ड इन्फ्लेशन आणि तुमचे पैसे सेफ राहिले. तो द मेन पॉइंट आय थिंक इज स्टील की तुमच्याकडे आता लोकल करन्सी नसेल तर एनिवे यू आर ऑलरेडी लुझिंग दॅट गेम. दॅट द ओनली वे टू एंटर इज बाय पेइंग मनी. जे नसेल तर नाही, काहीच नाही तुमच्याकडे. So it is not a fair playing around anyway. Once you begin. In the early stages, त्यांचा तो optimistic and super ideal goal की eventually everything will transition. जसं साठे म्हणाला, जे शेअर मध्ये ऑलरेडी डील करतात ते ऑलरेडी हॅव द मनी, ते इकडे पण तेच करतात. ह्याच्यात तर अजून देअर इव्हन मोर ऍडव्हान्टेज की अनोनिमस आहे, अजून कळणार पण नाही. दे विल स्टे देअर. या तुला पब्लिक की वरनं कळतं की कुठे ट्रान्झॅक्शन बिटवीन विच टू पीपल झाली. सो public key is public key, like everyone knows you are supposed to disclose that. फक्त private key stays with you so that कोणी पैसे चोरून the person ना कोण आहे. Yeah, the public key is associated with whatever you are getting. So तू Coinbase वर तुझा account create केला, so you are given a public key, so it associates that, and मग तुझा email ID associated असतो ना. So which brings me to another point की Coinbase वापरतो तू, which is a private, not a public, असं काही sort of a gatekeeper. So once you add in a gatekeeper, that decentralized is out of the window. And you the Coinbase म्हटलं नाही, बोर होता आम्हाला, बंद, ये सब बंद करके निकल रहे हैं. और मे बी बेटर वे टू पुट इट की Coinbase शिवाय तुम्हाला काही शक्यच नाही करणं तसं पण. जर Coinbase और वजीर majority people use Coinbase वगैरे जे काही असेल. पण let me check one thing. Although ते प्रूफ ऑफ स्टेक वरनं मी ऍड करणार होतो की त्याच्या पुढचे पण अजून एक कन्सेन्सस मॉडेल आहे टू ऍग्री की कुठला ब्लॉकचेन करेक्ट, विच इज प्रूफ ऑफ हिस्ट्री. जो अजून ट्रान्झॅक्शनचा स्पीड वाढवतो, लाईक द टाइम रिक्वायर्ड इट रिड्युसेस इट. कारण तो प्रूफ ऑफ हिस्ट्री बेसिकली काय आहे, आता आपण 3 जण जर का एक सेपरेट ब्लॉकचेन मध्ये ऍडिशन करतोय, तर अख्ख्या नेटवर्कला ऍग्री करायचं असेल आपल्या सिक्वेन्सचं की पहिले कोणी केलं, दुसरं कोणी केलं, तिसरं कोणी केलं. प्रूफ ऑफ हिस्ट्री मध्ये काय होतं, आपलं जेवढं काम आहे त्याला सगळ्यांना एक टाइम स्टॅम्प लागतो. आणि जेव्हा आपल्या तिघांचे ब्लॉक्स कम्प्लीट होतात तेव्हा ते टाइम स्टॅम्प वरने ती ब्लॉकचेन डायरेक्टली रिअरेंज करते. तर ते सगळं सायमल्टेनियसली रन नाही करत. यू कंटिन्यू व्हॉट यू आर डुईंग. एकदा तू कम्प्लीट होऊन वन्स यू ऍड इट आणि ते चेक झालं, ते फक्त रिअरेंज होतं विथ द ऑर्डर की कोणी पहिले कम्प्लीट केलं. तर त्याच्यामुळे बरंच टाइम रिक्वायर्ड फॉर ट्रान्झॅक्शन वगैरे सिग्निफिकंटली रिड्यूस होतं, विच इज अगेन आय थिंक ते इथेरियम 2.0 मध्ये ते ट्राय करणार टू ऍड दॅट. So yeah, it is still a growing tech. So people are finding new ways to go around the
कारण there are many big players invested in it, so nobody wants it to fail now, so you have to which is improvise. sort of the काय म्हणतात goes against it. Big players invested in it. Should have started off with a fair Right, so Let's- thing is thought experiment. की I'm sure तुम्ही ऐकलं असेल about one concept which people have very polarized opinion. Minimum average income, minimum income for everyone on the planet. की एवढं इन्कम एवढे पैसे सगळ्यांनाच दिले पाहिजे फॉर देम टू सर्वाइव्ह. तसं वाय नॉट जस्ट इफ यू आर सो असं की हा लोकांकरता क्रिप्टो हे ते जस्ट नवीन कॉइन काढला, एव्हरी वन ऑन दिस प्लॅनेट गेट्स मिनिमम दिस कॉइन्स आणि मग डू वॉट एव्हर यू वॉन्ट. व्हॉट डू थिंक? इट्स अ गुड कन्सेप्ट. आधी मी तुला सांगतो प्रॉब्लेम काय त्याचा तुला मी सांगतो. म्हणजे एकदम उत्कृष्ट कन्सेप्ट आहे असं मी म्हणेल. भन्नाट कल्पना आहे, अशी कल्पना कोणालाच आली नसेल. बट प्रॉब्लेम असा आहे की आज समजा आपल्या तिघांमध्ये पण 30 रुपये दिले आपण तिघांना 30 रुपये दिले. त्यामध्ये असं आहे की एक माणूस 30 रुपये घेऊन 2 दिवस काढेल आणि दुसरा माणूस आम्हाला सांगेल अरे अमय तुझ्याकडे ती वस्तू आहे ती मला हवी आहे, ह्याचे 10 रुपये घे तुला, तर तो 40 रुपये झाले. हा, तर द प्रॉब्लेम इज की जर का आपल्यामध्ये स्प्रेड होणार आहे तर वन इज गोइंग टू गेट रिच बिकॉज ऑफ हिज माइंडसेट अँड वन इज गोइंग टू गेट पुअर बिकॉज ऑफ हिज माइंडसेट. आता तू वर्ल्ड मध्ये हे केलं म्हणजे 30 रुपये जर का सगळ्यांना दिले की हा तुमचं स्टार्टिंग इन्कम आहे, तर प्रॉब्लेम असा आहे की तो शिफ्ट ऑफ मनी तुला कळेल उद्या उठल्या तो शिफ्ट ऑफ मनी हॅपन झालाय. कारण की दॅट इज व्हॉट इज ऑलवेज गोइंग टू हॅपन. कोणतरी एक माणूस ड्रग वरतीच 30 रुपये काय उडवेल, दुसरा जाऊन 30 रुपयाची 30 रुपयाला गाडी मिळते परत कधी मिळणार म्हणून 30 रुपयाची गाडी पण घेऊन टाकेल. सो स्टफ लाईक दिस विल हॅपन आणि तो परत मग शिफ्ट ऑफ पॉवर विल हॅपन. Transaction is based on human behavior, no? Right. So you see where I'm getting की जे प्रॉब्लेम्स क्रिप्टो म्हणते की सॉल्व्ह करू आम्ही, कोणी असं गरीब नाही, इन्फ्लेशन मुळे काय होणार नाही, ते एनिवे सॉल्व्ह होणार नाही. ते एनिवे सोशल कन्स्ट्रक्ट असं आहे, ह्युमन बिहेवियर असं आहे की कोणीतरी गरीब राहणारच आहे, who will always want to be poor, and कोणीतरी always will want to be rich some way or the other. I mean, the only difference is ki there is one less player looting your money in the crypto space, which is the impression part. If you are bound to lose money, like if you're not making smart decisions, nobody can stop you. If you don't understand how to operate with your money or how to be a little aware, nobody can help you. But if you're still trying painstaking, but you're hit with 7% inflation year after year, तू तसंही तुला खर्च करायचाच आहे, either with crypto or with normal currency. You're going to buy the things you need anyway. I think that inflation issue is still going to be there regardless somehow. I think in the decentralized world there is no way it should exist, and it is structured that way. That is one factor की तो आम्हाला नको आहे. Is it really decentralized? There are gatekeepers already there, and there are already big sharks. Speaking of, I need to check one thing, but yeah, we can continue. Editorचा मिस कॉल आलाय. But next is another monster in the making, another bubble I would say in the making with crypto. It's NFTs. NFTs is more psychological than I still मला कळतच नाही what is that shit. Okay. How is anything justified with that? एनिवे काय आता आपण पेंटिंग एवढे मिलियनला गेली, ठीक आहे, अजून माइंड बॉगल, ठीक आहे पेंटिंग आहे, आता याच्यात तर इट इज लिटरली अ फोटो बिंग सोल्ड फॉर मिलियन्स. फॉर व्हॉट? The concept is difficult to grasp. कारण why is someone paying millions of dollars for a JPEG essentially? The whole meme is की मी right click करून save image as. The whole deal is you have proof की this is the original copy. That is basically saying की मी हे शूज घेतले, हे बघ माझ्याकडे रिसिट आहे. Yeah, kind of. So how does that make the shoes price go? So again, transaction is all based on human behavior and what each and every individual thinks they need or they want. पीक रॅन्डम काय पण जस्ट आम्हाला कलेक्ट करायला आवडतं काय, कलेक्शन वाला काय हाईप कल्चर. I think NFT is the definition of the randomness of the human society's collective mind. की
आता एक पर्टिक्युलर फॅन्डम असतं, ते आता स्निकर कल्चर इज ऑन द राईज, राईट? आता इफ समवन क्रिएट्स फोटोज ऑफ देम like the sneaker culture, it is still, why do you collect sneaker? You associate some value with it. तुझ्यासाठी पर्सनल आहे. Nobody has to justify it, nobody has to say it is right or wrong. तुला आवडतं म्हणून तू स्निकर्स घेतो. You just like it, whatever your personal reason. Similarly, with the growing digital stuff going on, you happen to like art as well. It doesn't have to be sneaker art, but there is something about art तुला आवडतं. Maybe तू स्वतः पेंटिंग करतो, or तू ड्रॉइंग करतो, or whatever it is. आणि or you were just brought up, तू बुक्स वाचले, or तुला कुठलं तरी कोणीतरी तुला इन्फ्लुएन्स केलं की आर्ट चांगला असतं, or somebody taught you की हे चांगलं आर्ट आहे, like these are the master, you know, painters आणि वगैरे वगैरे of our civilization. And so you're naturally gravitating towards looking at art in your spare time as a hobby. आता you have an option to get it in a digital format and claim ownership of it, which is another fundamental. Claiming ownership is the biggest selling point. Yeah, तुझ्याकडेच आहे which is ते. the other point of human behavior. Ki there are some things you proudly like to say ki I own this. You achieve a status. Yeah, so now you have proof. तुला ते आर्ट पण आवडतं. You don't care जगात बाकी कोणाला ते आवडतं का नाही आवडत. तुला आवडतं, you have the means to buy it. You have the means to say loudly की yes, I proudly own this. जे काय असेल ते, भले बाकी लोकांना त्यात काही दिसो न दिसो, यू आर नॉट कन्सर्न. दॅट इज द होल पॉइंट ऑफ द NFT कल्चर. यू आर जस्ट डुईंग इट फॉर सेल्फ फुलफिलमेंट, अँड आहेत पैसे आहेत तुझ्याकडे, यू कॅन बाय द NFT. It is definitely a bubble which is going to burst extremely fast. कारण की स्नीकर कल्चर कसं आहे, लोकांना ऍक्च्युअली सर्टन स्नीकर्स आवडतात, खरंच आवडतात म्हणून ते घेतात. इज जस्ट दे सी की दर गॅम्बलिंग, हे आता काहीतरी एक माकडाचा फोटो आहे, विकत घेतो, होपिंग की ते वर जाणार, गेलं तर चांगलं, नाही गेलं तर गेले पैसे. स्नीकर Some people want to get it to flip it. That is the bubble. याच्यात द थिंग इज मोस्ट ऑफ देम आर देअर टू फ्लिप इट ओनली. इज वाईट द बबल. आणि स्नीकरचं कसं आहे, ठीक आहे, माझ्याकडे एक स्नीकर आहे, मी तुला आले तो बघ, मी हा स्नीकर घेतला भारी एकदम, कम्पेअर्ड टू माझ्याकडे एक फोटो आहे स्नीकरचा, तू म्हणेल राईट क्लिक सेव्ह एज इमेज, तू पण दाखवेल माझ्याकडे पण फोटो आहे. आता तुम्हाला त्या स्नीकरचं बिल नाही मागितलं ना, ओरिजिनल आहे का दाखव, पण याच्यात नाव आठव, हे बघ माझ्याकडे हे पण आहे, ओरिजिनल आहे. व्हर्च्युअल काउंटर पार्ट आय थिंक की आता मी जर का पाहिलं तुझ्याकडे स्नीकर आहे, मी येऊन हे नाही दाखवत, अरे मग तुझं अमेझॉनचं किंवा हे लाईक ऑर्डर हिस्ट्री दाखव की तू नोबडी आस्क फॉर इट, राईट? मी पाहिलं हा तू ऍट सम पॉइंट तू स्नीकर विकत घेतला, यू आर हॅपी विथ इट. सेम गोज फॉर द डिजिटल थिंग. ते फक्त वी आर जस्ट नॉट युज टू द होल थिंग की हाऊ कॅन समथिंग डिजिटल हॅव द सेम अट्रॅक्शन ऍज फिजिकल ऑब्जेक्ट. तेच की सम पीपल डिसाइडेड काहीतरी नवीन कॉन्सेप्ट काढू, आता पैसे कमी पडतात आहे. Although it was there are advantages also. It was first started to help the small businesses and the small artists. ते काही नाही, कारण record producers are not paying them anything. ते Spotify, YouTube Music वगैरे त्यांनी नंबर्स पाहिले. पर figure it out with them ना, नवीन टेक्नॉलॉजी चालू केली. That's the contract ना, की they just say outright, तुला फेमस व्हायचं, why are you creating say music, right? तुला पर काहीतरी per view you get, I don't know what the numbers are, but per 1,000 views or per 1,000 listens on Spotify, you get like 40 cents for 1,000 people listening once. And 40 cents and all the associated cost, whatever $9.60, all is taken up by Spotify or YouTube Music or Spotify, and they're the worst. Well, the accumulation is separate. 60 का तू काय म्हणतो, घेणार का NFT? NFT 2-3 गोष्टी NFTच्या बाबतीत अजिबात नाही आवडत मला. आणि स्पेसिफिकली आपण एकदम बेसिक गोष्टीवरती जाऊ. कॉम्प्युटर लँग्वेज असते आपल्याला सगळ्यांना, 0 आणि 1 नी स्टार्ट होतं, बायनरी ना. डिजिटल आर्ट जसं आपण जिफ म्हणतो किंवा मी म्हणतो किंवा काही जे आपण विकतोय, आता आपल्या ह्याचा स्क्रीनशॉट काढून आपण विकायला गेलो, तर हा एक फोटो दिसतो आपल्याला जो आपण एक परसिव्ह करतो ऑन अ लार्जर स्केल.
आता मी जर का त्याच्या डेप्थ मध्ये गेलो तर देर इज अ पिक्सल, देर आर 3 पिक्सल्स विच आर क्रिएटिंग दिस इमेज, आणि असे सपोज ह्याच्यामध्ये मिलियन पिक्सल्स आहेत. ऑल ऑफ देम हॅव सेम बॅक एंड कोड ऑफ 0-1 किंवा मशीन लँग्वेज जी काय आहे ती ज्याच्यावरती हे कन्स्ट्रक्ट झालंय. दॅट कॅन बी रिक्रिएटेड. मॅथ्स मध्ये 0 आणि 1 मी तुझ्या पुस्तकात काय माझ्या पुस्तकात काय त्याची व्हॅल्यू पण सेम आहे, आणि इट इज ऍज सेम एज पॉसिबल. तुझा 0 माझ्या 0 पेक्षा ओरिजिनल आहे असं काही कन्सेप्टच नाहीये त्याच्यामध्ये. कॉपी करू शकतो, एक्झॅक्ट कॉपी. हा, सो इट इज लाईक वेअर आय कॅन मेक अन एक्झॅक्ट कॉपी ऑफ व्हॉट यू हॅव. द NFT मध्ये एक गोष्ट अशी होते की तू त्याला पैसे देतो, एक तुझं लेजर क्रिएट होतं आणि तू ती गोष्ट ओन करतो. त्या ओनरशिपला ती व्हॅल्यू आली. बेसिकली आपण NFT मध्ये हे समजायला पाहिजे, त्या ओनरशिपला एक व्हॅल्यू आली. बट मी ओनिंग दॅट आर्ट 100% ओरिजिनल कम्प्लिटली पॉसिबल आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट कॉपी सेकंड कॉपी असं काय रूल लागू नाही होत. मी तुझं एक्झॅक्ट कॉपी करू शकतो. फॉर एक्झाम्पल पेंटिंग, राईट? पेंटिंग मध्ये फर्स्ट कॉपी सेकंड कॉपी करतात लोक, बट व्हॉट डिफरेन्शिएट्स इट इज की ते स्ट्रोक्स किंवा ते कलर कॉम्बिनेशन किंवा त्यांनी केलेले मिस्टेक्स विच आर NFT इन इटसेल्फ. नॉन फंजिबल टोकन येते एकदा पेंटिंग केली. स्ट्रोक मारलं की मारला. हा, यू कॅन रिक्रिएट. सो मला एक प्रॉब्लेम NFT बाबतीत हे होतो की तो कन्सेप्ट ग्रास्प करणे की दिस इज कॉल्ड एज नॉन फंजिबल टोकन. म्हणजे मी तुला राईसच्या जागी गहू दिले तर तुझ्याकडे गहू आहे, माझ्याकडे राईस आहे, मी माझा राईस गहू मध्ये कन्वर्ट नाही करू शकत, विच इज बेसिक कन्सेप्ट ऑफ नॉन फंजिबल टोकन. बट तुझे गहू एक्झॅक्टली कोणतरी कॉपी करू शकतं विथ प्रॉब्ली फ्यू सेंट्स इन इन्व्हेस्टमेंट. The only security point in that is की timestamp लागतो. So even though you can get the same thing and म्हणतो तू भले स्वतः तो डिजिटल आर्ट क्रिएट केला ऑन युअर ओन and you say की ठीक आहे, it is the exact same based on the underlying code, still you won't get value on it कारण it was already released in the public. So ते kind of ह्यासारखं होतं because of the timestamp it becomes हे की अज्युमिंग की कोणी कॉपीच करणार नाही. इफ एनिथिंग वी नो सगळे कॉपी करतात. पण एनएफटीचा हाईप कल्चर काय की यू प्राऊडली टेल ना की आय बॉट दिस फॉर सो अँड सो. देयर इज सम इट्स अ कॉम्प्लेक्स टेक्नॉलॉजी फॉर नाव. नंतर लेट्स दिस इज गुड पॉइंट. आपण हे तुला सांगतो मी आता ह्याच्यामध्ये कसं तू ओनरशिप बद्दल म्हणतो. एक आर्ट जसं मी म्हटलं, एका आर्टिस्टची पेंटिंग तुझ्याकडे, तुझी त्याच्यावरती ओनरशिप आहे. दुसऱ्यानी फर्स्ट कॉपी सेकंड कॉपी केलं तर इट्स नेव्हर गोइंग टू मॅच दॅट फर्स्ट कॉपी. दुसरी गोष्ट असते ओनरशिप मध्ये की मी आज जाऊन एक लॅम्बोर्गिनी घेतली, मस्त आणली, दिस इज व्हॉट आय ओन, राईट? बट एक छपरी माणूस रस्त्यावरनं जाणारा, इफ ही कॅन कॉपी दॅट लॅम्बोर्गिनी, मी त्याला 10 लाख रुपये देऊन घेतलीये आणि त्यांनी 10 सेंट टाकून तीच सेम गोष्ट तयार करू शकला तो विथ सेम फंक्शनॅलिटीला. आता मी असं म्हणतोय की स्पेस अँड टाइम मध्ये 1-to-1 मॅच आहे त्या गोष्टीचा. तर मी होल्ड करतोय या गोष्टीची व्हॅल्यू काहीच नाही खूप कारण आता तशा दोन आहेत जगात. पण दॅट इज नॉट पॉसिबल ना, जे आर्ट म्हणतो लॅम्बोर्गिनी नाही बनू शकत आहे. बट आर्ट जे NFT आहे इट कॅन बी एक्झॅक्टली मिमिक्ड. येस, कारण देर इज नो लॅम्बोर्गिनी टाइप कंपनी. आता लॅम्बोर्गिनी कम्स अप विथ अ न्यू मॉडेल आणि ते म्हणतात लिमिटेड एडिशन जगात एकच आहे आणि ती 60ने विकत घेतली. कोणीतरी 10 सेंट टाकून पण जरी ती बनवली, देर इज ऍक्च्युअल प्रूफ की जगात एकच होती. लॅम्बोर्गिनी रिलीज द स्टेटमेंट की जगात एकच लॅम्बोर्गिनी आणि ती 60ने विकत घेतली. सो एनीवन रिक्रिएटिंग दॅट हॅज नो व्हॅल्यू एनिमोर, राईट? पण इन द NFT वर्ल्ड येस, कोणतरी ऑब्जेक्ट, nobody will put it together, like recreate the whole thing, जरी त्यांना ब्लूप्रिंट्स मिळाले. पण इन द NFT वर्ल्ड येस, इंडिव्हिज्युअल कोणीतरी क्रिएट करतंय ॲज अन आर्टिस्ट, लोकल आर्टिस्ट. एनीवन कॅन जस्ट कॉपी द सेम थिंग अँड देन दे कॅन क्रिएट लाईक फेक अकाउंट सेइंग की नाही आय हॅव द ओरिजिनल. दे विल जस्ट शॅडो द इंस्टाग्राम अकाउंट. ते म्हणतील यू कॅन बाय द ऑफिशियल आर्टवर्क फ्रॉम माय वेबसाईट. आणि ओरिजिनल आर्टिस्टला माहितीच नाहीये की त्याचं आर्टवर्क विकतंय and he's not even getting paid for it. Exactly. So that is a exactly valid my point. Yes. की आपण ऍक्च्युअल लाईफ मध्ये जी गोष्ट ओन करतो किंवा ज्याची ओनरशिप प्राऊडली घेतो, किंवा फॉर एक्झाम्पल आपण एनी कार किंवा एनी घर जे ओन करतो,
त्याला आपण एक स्पेसिफिक यूज मध्ये पण टाकतो. इट हॅज अ स्पेसिफिक यूज. पेंटिंगच्या बाबतीत असं नाही की अरे रोज पेंटिंग काढून मी ते टॉवेल म्हणून पुसतोय माझ्या अंगाला, असं नाही होत. तर ती पेंटिंग तिथे Oddly, मी yes. लुकिंग ॲट इट इज ऑल्सो यूज ऑफ इट, राईट? माय प्लेजर, माय प्लेजर करता. इफ एनीवन कॅन गेट दॅट प्लेजर ॲट बेसिकली नो इन्व्हेस्टमेंट टू व्हॉट आय हॅव डन, तर त्या गोष्टीची ओनरशिप मी एवढी प्राऊडली घेणार नाही. ऑर मे बी इट्स मी की हा. आणि मला असं वाटतं की जे ट्रान्झॅक्शन ऑफ कॅश होतं NFT वरती, आय थिंक देर नीड्स मोर स्टडी अँड इन्व्हेस्टिगेशन की हे लोक ऍक्च्युअली ऍज अ आर्ट पीस म्हणून बाय करतायत, और इज इट टू मूव द कॅश अराउंड. which is what कारण NFT की paintings are for also. हा, कारण की तू नॉन फंजिबल टोकन एका कॅश अमाऊंट करता जेव्हा स्विच करतो, त्याकडे माझ्याकडे जी नॉन फंजिबल गोष्ट आहे त्याची व्हॅल्यू बघायला गेली तर ऍक्च्युली काडी मात्र पण नाही. बट यू हॅव ट्रान्झॅक्टेड अ लमसम अमाऊंट ऑफ मनी, 4 million $5 million इकडनं तिकडे गेले. प्रॉब्लेम इज की जी कॅश फ्लो होतीये त्याची अकाउंटेबिलिटी नाहीये. जी NFT फ्लो होतीये त्याची ओनरशिप येते. म्हणजे मला माहितीये की दिस ओनरशिप गोज टू अभिलाष कुलकर्णी, बट द मनी फ्रॉम अभिलाष कुलकर्णी वेंट, who it went to is not known. That is still a secret. आणि जसं NFT मोर ट्रान्झॅक्शन मध्ये रोल आउट होतो, जसं तू घेतलं, मग अमेयला विकला, अमेयने मला विकला, पण कॅश कुठं फ्लो होतीये नक्की हे कोणालाच माहित नाही. पण याच्यात तर म्हणजे NFT कॅन ओनली बी बॉट ऑन द इथेरियम प्लॅटफॉर्म ना. दे आर ऑल पोस्टेड ऑन द इथेरियम प्लॅटफॉर्म. आय टेल यू अ स्कॅम जो लेजिटिमेटली झाला, अगेन शार्क बिहेवियर, की त्या माणसाकडे ही वॉज रिच, ही मेड अन NFT आणि ही सोल्ड इट टू अ पर्सन फॉर 2 million. नाउ व्हॉट हॅपन्ड की हाईप झालं की अरे महागडा NFT आहे, महागडा NFT, आणि मग दॅट पर्सन फ्लिप्ड इट फॉर 2.5 million. Turns out it was the same person. So he ended up making $500,000 profit straight up. He used the anonymity, anonymous part to his own advantage. Basically, second account create karun, he just showed a transaction. Yeah, it's like the shell companies that टाकलं transaction, it's just showing की ट्रान्झॅक्शन दाखवायची होती फक्त की 2 million was transferred. मी आणि साठेने वी हॅव अन अरेंजमेंट की काम करू, मी एक NFT बनवतो, तुला विकतो फॉर 2 million. माझ्याकडे तेवढे सध्या इन्व्हेस्ट पैसे आहे पडलेले. साठे म्हणत ठीक आहे, आणि मग मी म्हणतो ही 2.5 ला मी फ्लिप करतो बिकॉज इट इज गेनिंग इन व्हॅल्यू, आणि कायला विकले आपण. साठे मी वॉक अवे विथ दॅट मनी. यू हॅव समथिंग वर्थलेस. हा, आता नाव ते पासिंग द पार्सल आहे, सो नाव आय हॅव टू मेंटेन द हाईप. जर का मला ऍटलीस्ट ब्रेक इव्हन करायचं असेल तर that is literally what is most of the monkey gives, cat gives, based on apes what together strong. cat. आणि other thing is की हे फुल आहे का भारी बोल टेक्नॉलॉजिकली ऍडव्हान्स आहे, आणि ते म्हणलं इट इज ओनली हॅपनिंग इन फर्स्ट वर्ल्ड कंट्रीज. इंडिया सारख्या डेव्हलपिंग इमर्जिंग किंवा इव्हन थर्ड वर्ल्ड कंट्रीज जिथे वेगळीच लफडी चालली आता. They don't have the luxury of dealing with NFTs. By the time it reaches, becomes accessible to them, ते कुठे काय, they will be so much behind in the race already. It is already gone इकडे पुढे. I think at that point, when it becomes accessible to everyone, at that point I think ते एकदम सगळे isolated pockets असतील, where you are no longer concerned with कुठला NFT आत्ताचा जो Ape NFT वगैरे कुठला 10 million ला जरी गेला, there's a private club concerned with it. ज्यांना एप्स वाले NFT आवडतात, they will form their own like व्हॉट्सअप ग्रुप, तिथे त्यांचं हे चालू आहे, डिस्कॉर्ड चॅट बेसिकली सर्व्हर. आणि ज्यांना 20 वर्षानंतर NFTचं एक्सपोजर मिळणार आहे, दे व्हॉट एव्हर इज गोइंग ऑन ओव्हर देअर, दे विल जस्ट फाइंड देअर ओन आयसोलेटेड पॉकेट इन इट. सो अगेन इट डिपेंड्स ऑन वेअर एव्हरीवन इज इन देअर लाईफ, त्यांना हाऊ मच ट्रान्झॅक्शन पॉवर दे हॅव. इट्स जस्ट द प्लॅटफॉर्म दॅट इज ट्राईंग टू डू इट. आता जे अर्ली ग्राउंड फ्लोर ऍक्सेस वाले आहेत, जे आता फ्लिप करतायत 10 million वगैरे, they will obviously make the most of it, but it won't continue in the same way. I think we will get a lot more meaningful and intrinsic value other than
की टेक्नॉलॉजी गुड NFT लाईक Yeah. मी तुला ही टेक्नॉलॉजी सोड एक हा ऍप्लिकेशन दॅट आय क्रिएटेड मी जे तुला दिलं तर ते खूप युनिक असू शकतं लाईक Yeah. आणि दुसऱ्यांनी जरी कॉपी केलं तरी त्याची फंक्शनॅलिटी तुझ्याकडे युनिक आहे. Hmm. यू हॅव Yeah. द सोर्स कोड Or अँड द पॉवर टू मॉडिफाय. सिमिलर टू पॅटर्न्स जेव्हा अवॉर्ड केले जातात राईट ते हा. काइंड ऑफ एक पॅटर्न बॅटल असते वेअर ठरवलं जातं हू फाईल्ड फॉर इट फर्स्ट आणि मग बाकीच्यांना मे बी लायसन्सिंग और डिस्ट्रीब्युटिंग राईट्स मिळतात पण जनरल पब्लिक इज नॉट फायलिंग पेटंट्स ना लेफ्ट राईट सेंटर. अनालोगस टू पेटंट्स नॉट नाही बट तेच जो आधीच आर्टीने पॉइंट मांडला की राईट नाव इफ एनिथिंग इट इज मेकिंग द पुअर पीपल इवन मोर पुअर ऑन ॲव्हरेज. रॅन्डम काही लोकांना ज्यांनी काय जे कटलं की डोस घेतला विकत 0.001 सेंटला आणि नाव 60 सेंटला पोहोचल्यावर त्यांना एकदम काहीतरी हे झालं की आता विकून टाकू मॅक्स प्रॉफिट. पण बाकीचे लाईक अस who end up only discussing because they've lost money. It is just losing. And it's एक YouTube comment भारी मी स्क्रीनशॉट काढला होता त्याच्यात the comment is की I think what we can learn from this video तो व्हिडिओ नॉट दिस त्याच्यातनं काही शिकायचं जस्ट जॉईन द डिस्कशन शिकायला काही नाही इथे. The gist of that comment is की people are scared of not making enough money, which is known. सगळ्यांनाच पैसे पाहिजे अमीर व्हायचं आहे आणि दॅट फिअरवर दिस क्रिप्टो आणि NFTs आर सॉर्ट ऑफ काय म्हणतात इटिंग ऑन दॅट फिअर आणि मग पीपल आर मग देन कॅपिटलायझिंग पीपल इन फोमो सारखं होतं अँड मग दे आर पुटिंग इन मनी रँडमली ऑन रँडम स्टफ होपिंग दॅट इन द फ्युचर इट विल मेक सम सेन्स मेक देम सम मनी बट इट इज नॉट हॅपनिंग राईट नो अगेन सो विच इज मोस्ट ऑफ द काय म्हणतात पीपल हु आर इन टू दिस. सो त्यांना ऍक्च्युअल डिसेंट्रलायझेशन नॉन फंगिबल सेन्सरशिप जे काय जे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात they really don't care. They just want the money, which is why this could in the future go anywhere. It is making poor people poorer in the sense ki the general public they are not too dependent on crypto. Like they're reading into it, they थोडे deposit. Nothing like not even a small player, very असं एकदम किरकोळ. Just to see ki काय do I get anything out of this. But the big players who are affecting the trend, they are using up the electrical grid resources basically to run all of that. त्यांच्या transaction साठी. And they have the means to pay whatever surcharge comes, right? But on the average scale, when it averages out, for suppose demand खूप वाढली, obviously they will increase the rate of the electrical consumption, right? To when you buy the units, the grid मधनं हे होतात for a particular city, it just raises the electrical prices जे common public भरतं in the real world, not in the crypto. काहीतरी वाढलंच ना इंडियन प्राइस जरी somewhere some rate has gone up. Yeah. So म्हणून ते प्रूफ ऑफ स्टेक प्रूफ ऑफ हिस्ट्री टू रिड्यूस ऑल दॅट टाइम आणि मग टू मेक द केस की ठीक आहे ओव्हर द लॉंग टर्म इट विल फ्लिप अराउंड की आय थिंक इट वॉन्ट अफेक्ट द डेली डॉलर परचेसेस दॅट डे असं त्यांचं केस आहे. इट इज अ गुड प्रॉब्लेम दॅट people are trying to address with crypto and NFTs and there are much bigger problems happening that need to be addressed before. Although the system is here now, so obviously some people interact with it, some people don't. But it is like work on climate change. जर तुम्हाला खरंच climate change we know is happening, ते NFT वापरायला लोक जिवंत पाहिजे की नंतर exactly to store those digital libraries or digital copies of whatever rare collections. Like that argument की बेझोस आणि मस्क चालले स्पेस मध्ये, रिचर्ड ब्रॅन्सन गोइंग टू मार्स आणि ते जे जिथे लोक मरतात अर्थवर ड्यू टू फूड आणि डोंट लुक अप पाहिलं ना त्याचं आर्ग्युमेंट पण व्हॅलिड आहे काय की टेक्नॉलॉजी ऍडव्हान्समेंट शुड नॉट स्टॉप. असं नाही की सगळ्यांनी एका लेवलवर आल्यावरच पुढे जायचं, त्याच्यानंतर इनइक्वालिटी इज ऑलवेज द रूट कॉज ऑफ प्रोग्रेस ऑल्सो. Very great. I think this was a fair discussion. We can stop here and मग just like जसं तो काय म्हणतात नवीन काय नाही घेत राहतं जसं the metaverse आणि Web3 आणि what all. We could do a part 3
फॉर Web3. I think very poetic. Part N actually. It keeps evolving. I think by next part आपण आपलंच क्रिप्टो चालू करून टाकू. आपलंच कॉइन चालू करू. बघू काय होतं. चालेल. बेस्ट आहे. Which is I think the only discussion that other people have started their coins at. काम करू, चालू करून टाकू, बघू काय होतं. तुला Use- हे माहिती Use ना, promo एक code case आहे. Wi-Fi Gappa for free $10 sign up bonus. एक हार्वर्ड ग्रॅज्युएट बाई होती, तिने तुला माहिती आहे ना असं एक क्रिप्टो डेव्हलप केलं होतं. त्यानंतर शी सेल्ड इट टू एव्हरीवन अँड एव्हरीवन बिलीव्ड बिकॉज ऑफ हर बॅकग्राऊंड स्टार्ट विथ हर कनेक्शन्स Influence. आणि एव्हरीवन इन्व्हेस्टेड. हा. आणि नाव शी हॅज डिसअपियर्ड विथ ऑल दॅट मनी. नो वन नोज वेअर शी इज. आणि that cryptocurrency has also stopped. That whole blockchain also has stopped because it was complete fraud. आणि Anonymous is an advantage. It is also a very big disadvantage. If Yes. that- like, कोण होतं? हा, चुना लावायची मस्त कामं करू शकतो इफ यू नो द टेक्नॉलॉजी इन अँड आउट. I mean, I think that happens in any tech, not just here. But crypto is the latest addition. On that note. On that non-fungible note. On that note, on that physical note or coin. परत भेटू पुढच्या भागात. पार्ट हा. N. तू हे टाकू शकतो काय युट्यूब वरती, हा व्हिडिओ NFT आहे. अरे मी मीम बघितला होता खतरनाक. इट वॉज अ इन्सुलिन वाला फोटो होता. म्हणलं people trying to solve this, but this is so much expensive. Why can't we make this less expensive insulin? प्राइस दिली होती $4,000 काहीतरी. म्हणलं तिथे कमेंट मध्ये होतं, टू बॅड वी कॅनॉट स्क्रीनशॉट दिस अँड सेल इट. अरे त्यावर मला लक्षात आलं, तू आता बघितलं का नवीन एक कंपनी आहे, आय गेस आता मध्येच न्यूज मध्ये होते, त्यांनी इन्सुलिन मॉनिटरिंग अँड डिलिव्हरी सिस्टीम करता एक डिव्हाइस बनवलंय, जे तुझ्या जसं तू जिथे इंजेक्शन घेतो पोटामध्ये वगैरे तिथं तू लावू शकतो असं. आणि दॅट हॅज द कॅपेबिलिटी टू कीप डुईंग इट फॉर 2 days. जे तुला पेन नाही होत वगैरे, किंवा मल्टिपल हे नाही होत. आणि कॉस्ट रिडक्शन आय गेस वॉज 40,000 लेस देन करंट सिस्टम. वे चीपर दॅट एव्हरी पर्सन कॅन अफोर्ड इन US. इंडिया नाही म्हणत, US मध्ये. इट इज व्हेरी लाईक डायबिटीज मध्ये पण इलिट लेवल जात आहे. नॉर्मल इंजेक्शन नाही घ्या, त्याच्यानंतर इज की पेन्स असतात फुल फॅन्सी, असं पेन बिन लावून तुम्ही जाऊ शकता. त्याच्यावरच ते कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टम म्हणतात, डेक्सकॉम वगैरे इज दॅट. एक्झॅक्टली, दे मॉनिटर की तुझी शुगर लेवल किती आहे आणि मग इन्सुलिन डिलिव्हर करतो. तुला काहीच करावं लागत नाही. भारी वाटलं. वर्किंग बट व्हेरी एक्सपेन्सिव्ह, ऍक्सेसिबलच नाही हाफ द पब्लिक. कारण की आता मी जे बघत होतो ना, तर त्यांचा तोच होता सेलिंग पॉइंट कंपनीचा. द करंट इन्सुलिन सिस्टम जे तुम्ही सिरिंजनी घेता, दिस वन इज चीपर दॅन दॅट. दॅट विल बी ओव्हर लॉंग टर्म. हा, ओव्हर लॉंग टर्म नाही, हा म्हणजे इयर स्पॅन मध्ये 1 yearचा स्पॅन बघितला तर त्याच्यामध्ये दिस सिस्टम इज वे चीपर. कारण ते 2 दिवसासाठी चालत असेल तर ते जस्ट रॅन द कॅल्क्युलेशन. ग्राउंड ब्रेकिंग इफ दॅट बिकम्स व्हेरी चीप. हा, कारण की त्यांचं म्हणणं असं होतं की अ पर्सन हू टेक्स इन्सुलिन बाय इंजेक्शन, डायरेक्ट इंजेक्शन, तर तो मॉनिटर न करता घेतो पहिली गोष्ट. सो देर इज नो मॉनिटरिंग, ही इज गिव्हिंग द डोस इवन इफ नीडेड ऑर नॉट नीडेड, बेस्ड ऑन अझम्पशन्स. हा, तर मॉनिटरिंग सिस्टीम मध्ये त्यांना फायदा असा होतो की इफ युअर बॉडी डझंट रिअली नीड इट, दे डोंट प्रोव्हाइड द इन्सुलिन शॉट. यू सॉर्ट ऑफ एंड अप सेव्हिंग मनी. तसं की अननेसेसरी ऍक्शन नाही, सेफ्टी करता आपण घेऊन टाकू. तसं आता तू रोजच गुलाबजाम खात असशील तर इव्हेंच्युअली युअर लुझिंग मनी बोथ वेज. मशीनच बंद पडणार. ते कंपनीवाले येतील, तुम्ही जरा यावं लॅब मध्ये, जरा बघायचंय सारखंच का तुमचं हाय. आम्ही नवीन क्लिनिकल ट्रायल सुरू करतोय, तुम्हाला प्लेसिबो किंवा रिअल ड्रग मिळू शकतो. त्याच्यात आवाज यायला पाहिजे अस्क्रीनवरचं, भाई क्या कर रहा है तू. ते काय शार्क टँक भारी होतं इंडियातलं. बघितलं का तुम्ही? सगळे एपिसोड बघितले का? सगळं इंडियामध्ये असताना फुल बेंच केलं मी. आई पूर्ण त्रासली होते, म्हणजे काय दिवसभर शार्क टँक बघतो 6-7 तास, पण मजा आली. भारी होतं.
Another good topic about all the startups and unicorns इमर्जिंग आउट ऑफ इंडिया. ट्विटरवर मी गेलो, म्हटलं काय करतोय पण आयुष्यात, पोरं नुसते स्टार्टअप टाकतात रोज 5 मिनिटांनी एक एक. पण सगळे दे आर ऑल Web3, DAO, सम क्रिप्टो, सम NFT, सम काहीतरी डेंजर बाबा. आणि तेच आहे की प्रॉडक्ट असं झालंय. मला असं वाटतं की मार्केट इज मुव्हिंग टू अ प्लेस की जिथं मला गरज नाहीये, तो मला येऊन सांगतो की अरे हे बग हा प्रोडक्ट तुला रोज लागणार आहे, रोज मी सांगतो तुला लागणार आहे इन द कमिंग इयर. ते 10 मिनिट ग्रोसरी डिलिव्हरी सारखं आहे. एक्झॅक्टली. जसं आता तो मार्सवर जायचा आपण वगैरे करतो, लाईक स्पेस एक्सप्लोरेशन ठीक आहे, आणि ह्युमन सेटलमेंट, एव्हरीवन बॅक ऑफ द माइंड नोज दिस इज आउटराईट इम्पॉसिबल फॉर अस टू डू इन नेक्स्ट कपल ऑफ इयर्स. आणि तुम्हाला तिथं गेल्यानंतर कसं ते सेटल व्हायचं वगैरे, बट द वे दे सेल इट टू अस, अरे हेही तुम्हाला फ्युचर आहे, अरे हीच ती टेक्नॉलॉजी. लोक बॅकपॅक करून बसले मार्सवर जायचं काय पण. एक्झॅक्टली. तिथं पुण्यातल्या काकू बसल्यात, मला मार्सच्या ट्रेनची कधी नेक्स्ट राईड मिळते, मेट्रो भरत नाही. आणि बॅक ऑफ माइंड सगळ्यांना माहितीये की आता टू बी ऑनेस्ट गरज नाहीये त्याची. यू स्टडी द युनिव्हर्स आणि यू गेट सम मोर युजफुल ऍप्लिकेशन फ्रॉम सॅटेलाइट्स आणि पण टेराफॉर्मिंग आणि ते सगळं इट इज लाईक रिअली त्या स्टेजला आय डोंट थिंक आपण आलोय की द रिच अँड एलिट जस्ट एस्केप टू अनदर प्लॅनेट. म्हणजे बाय द टाइम मेट्रो बनेल मार्सला पोहोचला. आय थिंक आपल्याला ते बाय द टाइम दे हॅव टेराफॉर्म वी वर ऑलरेडी लाईक 5 years बिहाइंड. आपल्याला 5-6 वर्षानंतर न्यूज मध्ये कळेल की अरे असंच झालंय ऑलरेडी. आय डोंट थिंक दे विल डिक्लेअर इट टू द पब्लिक की हा आता आम्ही चाललोय. कारण मला असं वाटतं की ह्युमन हॅव टू इव्हॉल्व बिफोर दॅट हॅपन्स, नाही का? म्हणजे आपण इकडचे प्रॉब्लेम तिकडे घेऊन जाणारच आहे. अरे माझी एक थिअरी आहे, क्वीन एलिझाबेथ इज नॉट इमॉर्टल. तिच्या अधूनमधून असे डिसअपिअरन्सेस असतात ना, ती इज ट्रेनिंग फॉर दॅट मार्स टेराफॉर्मिंग थिंग. अचानक गायब होणार सगळे रॉयल अरिस्टोक्रसी. क्वीन एलिझाबेथ इज एन NFT कॉपी पेस्ट केलंय, कोणाला कळत नाही. रिसीट पण लपवले तिथे. अरे मी आय गेस मध्ये ट्विटरवरती टाकलं होतं की वाय आर वी स्ट्रगलिंग टू मूव्ह ह्युमन्स, नाही का? आपण एक साधंसं फिटस किंवा सेल दॅट इज बॉर्न, त्याला क्रायो टाकून तिथं नेऊ शकतो, आणि त्याला काय तिथं रोबोट्स थ्रू ही कॅन लिव्ह अँड वी कॅन ट्रेन फ्रॉम अर्थ. असा माझा विचार होता की म्हणजे आपण तिथं म्हणजे उद्या अभिलाषला पाठवण्यापेक्षा अभिलाषचा छोटा फॉर्म पाठवणं इज वे मोर फिजिबल. I mean, imagine the efficiency. केवढी लोक एकत्र जाऊ शकतात, बट ऑफकोर्स इट वोंट बी केवढी लोक, इट वुड जस्ट बी डिपेंडंट. बरंच वाहून गेलो आपण. आणि थिंग इज तिथे काहीतरी अडचण झाली, सगळेच जातात. एव्हरीथिंग विल बी पेरिश विथ नो ह्युमन टू लाईक काइंड ऑफ पुण्यातला विचार पण करत नाही काय मार्स, काय NFT, काय डोज कॉइन. टू द मून. मार्सो कॉइन येईल पुढे. आणि तिथे गेल्यावर कळेल की अरे मार्सवरती तर आता हे काही चालत नाही, आपल्याला नवीन सिस्टीम लागेल. झाले लागले तिथं लोक इव्हेंच्युअली जाऊन माझा बटाटा तुझा कांदा हेच करणार. बॅक टू बार्टर सिस्टम, रिस्टार्ट. दॅट वुड बी बेस्ट. तिकडे रिस्टार्टच करा, इकडनं ऑब्झर्व करू. म्हणलं नक्की आता ते कसे वागतात. रियालिटी शो तिकडनं लाईव्ह स्ट्रीम करू, बिच वॉच मारायचा रोज. न्यूजच्या ऐवजी तिथे दिसेल की हाऊ आर पीपल डुईंग ऑन दॅट प्लॅनेट. तोपर्यंत इथे विल कंटिन्यू आर एफर्ट्स. ऑन दॅट नोट वी विल कंटिन्यू दिस डिस्कशन पुढच्या भागात. ऑनेस्ट क्वेश्चन, बाजीगर विल रिटर्न और नो? I think it has to return. I think it has to retire.